प्रिय बंधू भगिनींनो, आजचा दिवस हा दुहेरी संगमाचा दिवस आहे. मी दुहेरी संगम म्हणतो कारण यात्रा करणारे पदयात्रिक ह्यांनी 29 तारीखपासून ते आजपर्यंत जी पदयात्रा केली, या पदयात्रेचा सांगती मिसा आणि दुहेरी संगमचा दुसरा भाग म्हणजे एक काळ संपला, दुसऱ्या काळाची देऊळ मातेने केलेल्या विभागणीची सुरुवात, ज्याला आपण आगमन काळ म्हणतो. आमच्या फादरा अंद्रूने तुम्हाला ती माहिती सांगितलेली आहे. आणि हा आगमन काळ आणि ती पदयात्रा याच्यामध्ये साम्य कोणतं आहे? पश्चाताप करा, स्वर्गाचं राज्य जवळ आलं आहे. कासार कांडगाव म्हणून एक गाव आहे. या कासार कांडगावला आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी चालत येतो. आतमध्ये गेल्यानंतर मंगल नावाच्या आईने सांगितलं, माझा मुलगा सिरियस आहे आणि तो दिल्लीमध्ये जास्त सिरियस आहे, तुम्ही प्रार्थना करा. तिने फोन लावून दिला. माझी प्रार्थनेची सुरुवातच स्तुती आराधनेची असते. हा मुलगा दिल्लीला फोन लावून दिलेली प्रार्थना कासार कांडगावला आजरा तालुक्यात, आणि या आजरा तालुक्यातल्या फोनवर प्रार्थना मी म्हटली नाही, पण माझं तोंड बोलू लागलं आणि या तोंडातून आलेले शब्द त्याच्या कानावर तिथं आदळत होते. आणि हे आदळलेले शब्दाप्रमाणे तो फडफडत होता. आणि त्या शब्दांचा प्रभाव, त्या शब्दांच्या कर्त्याकर्विताने त्या मुलाच्या अंगावर एवढे पाडले की तो तळमळत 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 7व्या मिनिटाला त्याचा आवाज बोलू लागला. आणि हिंदीमध्ये तो म्हणाला, थोडा अच्छा दिखता है. वास्तविक त्याने मराठी मातृभाषा, पण थोडा अच्छा दिखता है, बहुतेक तो दिल्लीला होता म्हणून. प्रार्थना संपवली. माझ्याबरोबरचे लोक पुढे चालू लागले आणि पुन्हा वडील माझ्याकडे आले अर्ध्या वाटेला आणि सांगायला लागले, मुलगा बोलका झाला आहे, उभा राहिला आहे आणि पहिल्याच वेळी 6 दिवसांनी जेवण मागायला लागलेला आहे. प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. निर्गमचा ग्रंथ अध्याय 33 ओवी 34. परमेश्वराने म्हटले, माझी उपस्थिती तुझ्या सोबत आहे, मी तुला विश्रांती देणार. चालणाऱ्यानो पाऊल उचलायला लागा आणि तुमच्या पावलाबरोबर ख्रिस्ताचे सरदार आम्ही तर येशूचे सरदार, नव्या युगाची नवी विभागणी ख्रिस्त येशू बोलणार. या पदयात्रेचा जे सामर्थ्य आहे, हे सामर्थ्य त्या मुलाला बरं करणाऱ्या शक्तीमध्ये आहे, बरं करवून घेणाऱ्याच्या इच्छेमध्ये आहे. पाऊल चालतात, आत्मा बोलायला लागतो आणि त्या पावलाबरोबर त्या आत्म्याचा संगम होतो आणि माणूस त्याच्या थकलेल्या जीवातून बाहेर पडतो आणि पावलं जोराने चालतो. पदयात्रा. हालेलुया, हालेलुया, हालेलुया. प्रिय बंधूंनो, यशया 41:10 मध्ये म्हणतं, भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. फादर संतोष साळवे बेलेवाडेतून चालायला निघाले आणि आमच्या 2च तासात पोचण्याच्या ठिकाणी पोचले. नंतर त्यांच्याशी गाठ घातल्यानंतर ते म्हणतात, मी चालायला लागलो, कोणी मला चालवलं मला माहीत नाही. फ्रान्सिलियन संस्थेचे फादर संतोष. असं ते आम्ही जे 4 दिवसात चालतो ते 3 दिवसात चालले आणि मला फोन करतात, माझी पदयात्रा
पूर्ण झालेली आहे. मी वसईला निघालो. प्रेज द लॉर्ड. हालेलुया, हालेलुया. त्यांच्याबरोबर गुजरातचा एक माणूस होता, तोही त्यांच्याबरोबर गेला. प्रभू काय म्हणतो? भिवू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. पेत्राचं पहिलं पत्र 2:24 मध्ये असं म्हटलेलं आहे, त्याला बसलेल्या माराने तुम्ही निरोगी झाला आहात. त्याने स्वतः तुमची आमची पापे स्वदेही वाहून खांबावर नेली. फादर आंद्रूने म्हटलंय म्हणून मी ते पुन्हा सांगत नाही. पण जे कष्ट आहेत, जो त्याग आहे, आणि त्या त्यागामध्ये आणि कष्टामध्ये जो घाम गळतो आहे, जो पाय मुरडतो आहे, ज्या पायाला सूज येते आहे, हीच तुम्ही मिळवलेली मिळकत या यात्रेकरूंना प्राप्तच होते. हालेलुया, हालेलुया. प्रेज द लॉर्ड. आणि ही मिळकत तुमची वर्षभर तुम्हाला आजार दुखणी ह्याच्यापासून अलिप्त ठेवते. प्रेज द लॉर्ड. येशू ख्रिस्ताचं हे मिशन कार्य आहे. येशूने आपल्या क्रूसाद्वारे आम्हाला दिलेलं खांद्यावर घेतलेलं ओझ आणि त्याने क्रूसावर वाहिलेलं ओझ याचा संगम होतो. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. आणि या संगमाद्वारे जगाचं तारण याची सुरुवात होते. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. तर हा संगम येशू, तुम्ही आणि येशूचं जीवन आणि पृथ्वी याच्यामध्ये पसरायला लागतो. आणि तीच ती पदयात्रा जी आम्ही 5 दिवसात फक्त अनुभव घेतो आणि आमच्या राहिलेल्या दिवसापासून म्हणजे यावर्षी 5 तारीखपासून पुन्हा पुढच्या वर्षी नोव्हेंबरला आपण सुखदुःखात मिळेपर्यंत ही आमची पदयात्रा होते आणि येशूची क्रूस यात्रा होते. मग ती नंदगडच्या क्रूसावर असू दे किंवा आमच्या गावठणच्या क्रूसावर असू दे किंवा तुमच्या गोव्याच्या या पवित्र क्रूसावर दाबोलीच्या असू दे किंवा ती तुमच्या शेतात, तुमच्या नोकरीत, तुमच्या घरात किंवा तुमच्या सर्व प्रकारच्या सेवेच्या कामात ही क्रूस यात्रा पदयात्रा होते. हालेलुया. आणि शेवटचं वचन मी घेतलेलं आहे, स्तोत्र 91:11. ते म्हणतं, तुला राखण्यासाठी तुझ्या पुढे त्याने आपले देवदूत पुढे पाठवलेले आहेत. प्रेज द लॉर्ड. तुम्ही म्हणता की बाबा पदयात्रेत मागे राहिला तर तो हरवेल, ती बाई मागे राहील तर कडगावच्या डोंगरामध्ये कुठं हरवेल 5 दिवस सांगता येत नाही. चूक फादरांची काय लोकांची? तसं मुळीच नाही. ते होऊच शकत नाही, तसं घडूच शकत नाही. देव हा चांगुलपणाचा देव आहे. देव हा प्रेमळ देव आहे. देव हा सुख आणणारा देव आहे. देव हा दुःख हरता आणि सुख करता आहे. उदाहरण सांगतो, येशू आमच्या बरोबर हर घडीला असतो. देवाने येशूद्वारे आमच्यामध्ये आपलं अस्तित्व दिलं आहे. म्हणजे देव माझ्यामध्ये आहे, पण मी जर देवामध्ये जवळ गेलो नाही तर माझं आणि देवाचं मिलन होणं शक्य नाही. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. देव आमच्यापासून अलिप्त राहूच शकत नाही. देव आमच्यामध्ये आहे, देव तुझ्यामध्ये आहे, देव माझ्यामध्ये आहे, देव त्याच्यामध्ये आहे. पण मी जर देवाच्या जवळ गेलो नाही तरच ती बाई कडगावच्या डोंगरात हरवते. तो चुकीचा देवाचा भाग नाही आहे. आम्हीच देवाकडे जाण्यामध्ये अंतर पडलेलं आहे. आणि ते अंतर म्हणजेच माझ्यामधली आणि देवामधली दरी, पदयात्रेमधला कुठलाही दुभाव नाही. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. आणि मग शेवट शब्द आहे फिलिपिकरांच्या 4 अध्यायात 13वी ओवी. मी काहीही करू शकतो कारण मला शक्ती देणारा येशू आहे. मी काहीही करू शकतो पण मला शक्ती देणारा येशू आहे. हालेलुया. प्रेज द लॉर्ड. प्रिय बंधू भगिनींनो, ह्या दुहेरी संगमाचा इतका मोठा दिवस आज आपण इथं बसलेलो आहोत. देवाची स्तुती, देवाची वाखाणणी, देवाची आराधना, सगळ्यात श्रेष्ठ प्रार्थना. आज संध्याकाळी ज्यावेळी 7 वाजता आपण वातींची मिरवणूक करून ती स्तुती करणार आहोत तेव्हा तुम्हाला जाणवेल की देव स्तुती हा स्तुतीचा देव, आनंदाचा देव, सर्व मुक्तीचा देव, सर्व शक्तीचा देव, सर्व शक्तीचा प्रभू आहे. फक्त मी देवाच्या किती जवळ जाईन तितका त्याला मला आनंद, त्याची चव मला मिळेल. आमेन.